बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या झालेल्या दारुण पराभवानंतर ठाकरे सेनेला हादरे बसायला सुरुवात झाली आहे. अनेक नेते पदाधिकारी ठाकरेंची साथ सोडू लागले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात या पक्षाला लागलेल्या गळतीतून कोकणही सुटलेला नाहीये. सध्या अनेक मोठे पक्ष प्रवेश होताना दिसत आहेत. त्यामुळे भविष्यात कोकणात ठाकरे सेना मुक्त होते की काय अशी चिंता व्यक्त होतीये. पाहुयात याबाबतचाच हा खास रिपोर्ट. कोकणची शिवसेना, शिवसेनेचं कोकण अशी संपूर्ण महाराष्ट्रात ओळख होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत हा कोकण प्रांत कायम एकनिष्ठ राहिलाय. ठाकरे परिवारानं देखील कोकणवर विशेष प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरे देखील याच कोकणात येऊन जनतेसमोर नतमस्तक झाले होते. एवढं घट्ट नातं यामध्ये होतं. त्यामुळे कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असे. मात्र 2022 मध्ये शिवसेना पक्षात बंड झालं. एका शिवसेनेच्या 2 शिवसेना झाल्या. यानंतर येथील ठाकरेंचे बुरुज हळूहळू ढासळू लागले. एका मागोमाग एक नेते ठाकरेंची साथ सोडू लागले. लोकसभा निवडणुकीनंतर सुरू झालेल्या गळतीचा विधानसभा निवडणुकीनंतर वेग आणखीनच वाढला. कारण या निवडणुकीत संपूर्ण कोकणात ठाकरे शिवसेनेचा केवळ एकमेव आमदार निवडून आला. त्यानंतर अनेकांनी पक्षाची साथ सोडण्यास सुरुवात केली. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नेते पक्षापासून अलिप्त होत आहेत. एकीकडे सत्तेचा राजाश्रय, दुसरीकडे चौकशीचा ससेमिरा चुकवण्यासाठी पक्षप्रवेश होऊ लागले. हे जरी खरं असलं तरी यातून ठाकरे शिवसेनेचे कोकणातील अस्तित्व हळूहळू संपू लागले. यामुळे शिवसेना बॅकफूटवर जाऊ लागली. लोकसभा निवडणुकीत पक्षाचे सचिव विनायक राऊत यांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत संपूर्ण कोकणात केवळ एकच आमदार निवडून आला. याला जबाबदार कोण याची कारणमीमांसा होणं गरजेचं होतं. मात्र तसं होताना दिसलं नाही. हीच संधी विरोधकांनी साधत ठाकरेंवर डाव टाकला. ठाकरेंचे अनेक शिलेदार गळायला लागले. निवडणुकीतील पराभवानंतर खचलेल्या या पक्षाला धक्क्यांवर धक्के देण्यास सुरुवात केली. माजी आमदार, जिल्हा प्रमुख, नगरसेवक यांच्यासहित अनेक पदाधिकारी पक्ष सोडतायत आणि अनेक जण पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे पक्षात असलेल्यांचंही मनोधैर्य खचू लागलंय. भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय होणार याचीही अनेकांना चिंता आहे. हे असंच चालू राहिल्यास कोकणात ठाकरे शिवसेना मुक्त होण्यास वेळ लागणार नाही हे नक्की. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.